नमस्कार काव्य शिको मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोग आपले स्वागत करतो। मित्रांनो, आता श्रावण महिना सुरू आहे। आपले बरेच सण एकापाठोपाठ एक श्रावण महिन्यात येतात। पूर्वजांनी खूप विचार करून कल्पकतेने ह्या सणांची निर्मिती केलेली आहे असं दिसतं। मुळात आपली संस्कृती ही पंचमहाभूतांना मानणारी आपली संस्कृती ही पंचमहाभूतांना मानणारी, अगदी जे देही ते ब्रह्मांडी, म्हणजे आपला देह हा पंचमहाभूतापासून बनलेला आहे। हे आपल्याला खूप म्हणजे सहस्रो वर्ष पहिलं, हजारो वर्ष पहिलं आपल्या पूर्वजांना, आपल्या ऋषींना हे ज्ञात होतं, माहिती होतं। आणि आज जे शोध लागलेत ते कित्येक शोध सहस्र वर्षापूर्वी वेद, उपनिषद, महाभारतात त्याचा उल्लेख आढळतो, रामायणात। प्राच्यविद्या अभ्यासक ब्रह्मर्षी डॉक्टर पविवर्तक यांचं काही ग्रंथ वाचले तर त्याची आपल्याला खूप माहिती होते सखोल। वेदातील विज्ञान हे त्यांचं जे एक ग्रंथ आहे तो या संदर्भात अधिक महत्त्वाचा आहे। तेव्हा कळतं की आपले पूर्वज किती विज्ञाननिष्ठ होते आणि त्याने ह्या सणांची कशी निर्मिती केली आहे। दुर्दैवाने आपण आता पाश्चिमात्य संस्कृतीकडे खूप झुकलो आणि आपले सण उत्सव ह्यामध्ये सुद्धा काही वाईट प्रथा सुरू केल्या आणि त्यामुळे त्या सणांचा उपयोग काय अशा असं वाटायला लागतं। ज्याने सुरू केले त्यांनी काही विचार करून कल्पकतेनेच केले होते। पंचमहाभूते ज्या गोष्टी पंचमहाभूतामध्ये येतात, माती असो, आकाश असो, हवा, पाणी, निसर्ग, ह्या सर्वांची पूजा आपण एक कृतज्ञता म्हणून करतो। प्रत्येक सणांमध्ये त्यांना महत्त्व दिलेले आहे। आता आपण गणपती पुजतो म्हणजे ती मातीची मूर्ती बनवतो, मातीची पूजा करतो। नागपंचमी, मातीची पूजा, आणि जे शेतीचं राखण करतात उंदरापासून नाग, त्यांच्याविषयी कृतज्ञता म्हणून ती केली जाते। असं प्रत्येक सणात आहे। पण काही वेळा आपण त्याचं महत्त्व जाणत नाही आणि मग इतर लोक टीका करतात। त्यांची संस्कृतीच गेल्या 2 सहस्र वर्षातली आहे किंवा त्यांच्यामध्ये इतके सण नाही आहेत, ते टीका करतात आणि मग त्याला आपण बळी पडतो नीटशी माहिती नसल्याने। सण परंपराच नाही, आपलं जेवण संस्कृती जे आहे, खाणं आहे, ते सगळं निसर्गाशी खूप एकरूप होणारं, किंवा ज्या ऋतूत भारतात आपले 3 ऋतू असतात नेहमीच, बाहेर देशात ते कमी असतात, तर त्या ऋतूप्रमाणे आपलं खाणं, जेवण, राहणं सगळं आहे। पण आता जंक फूड, फास्ट फूड, थाय फूड, हे जे काय बाहेरचे फूड आलेत, फुडाचं खूळ आलं आहे, त्याने आपल्यावर तो खूप अतिक्रमण करून नादी लावलं आहे भारतीय लोकांना, आणि आपण चांगल्या सकस आहाराला आता मुक्त आहोत। दुर्दैव आहे, एखाद्या लग्नाच्या हॉलवर जर तुम्ही गेलात तर भारतीय पदार्थ असतात, तिथे कमी माणसं असतात, आणि फास्ट फूड, जंक फूड हे जे असतं बाहेरचं खाणं, तिथे जास्त लोक गर्दी करतात। आणि हे आपले आहारतज्ञ वारंवार सांगतात की भारतीय आहार हा सकस आहे, आपलं जेवण सुग्रास असतं, पण तरी आपण तिकडे पाठ करतो आणि अतिशय बेचव किंवा तब्येतीला हानिकारक, प्रकृतीला, त्या जेवणाकडे आपण लक्ष देतो। तसंच प्रत्येक गोष्टीत, आपले संगीत, आपल्याकडे इतके मोठमोठे गायक, कवी,
होऊन गेले, गीतकार होऊन गेले. इतकी गाणी आपल्यात मराठीत एवढी तर गाणी आहेत की प्रत्येक जीवनातल्या प्रत्येक प्रसंगात मराठीत गाणं आहे, नाही असं होणारच नाही. तरी आज आपण त्या गाण्यांकडे, त्या मराठी संगीताकडे पाठ करून आपण दुसरीच गाणी ऐकतोय. आवड किंवा थोडीशी बदल म्हणून ऐकायला हरकत नाही, पण कित्येक घरात मराठी गाणी वाजतच नाहीत. कित्येक मुलांना मराठी गाणीच माहिती नाही. गाणी काय, आपले संस्कृती काय, आपले जे थोर साहित्यिक आहेत त्यांची माहिती आपल्या मुलांना नसते इंग्रजी माध्यमांमुळे. तर ते वाईट आहे. हे सगळं आपल्या परंपरा आहेत, या विज्ञाननिष्ठ आहेत. आणि असा मनात विचार आल्यावर, हे सगळं आता जे मी बोललो तसंच खूप दिवस विचार आल्यावर मनात, त्याचीच ही भावना आहे. हे कविता म्हणजे, कवितेचे शीर्षक आहे विज्ञाननिष्ठ परंपरा. मंजुळ मंगल सनई चौघडा, मर्दानी ढोल तडतड ताशा. मंजुळ मंगल सनई चौघडा, मर्दानी ढोल तडतड ताशा. हवा कशाला रोंबा सोंबा बँड बाजा. हवा कशाला रोंबा सोंबा बँड बाजा, नको डीजेचा थिल्लर तमाशा. मंजुळ मंगल सनई चौघडा, मर्दानी ढोल तडतड ताशा. हवा कशाला रोंबा सोंबा बेंजो बाजा. हवा कशाला रोंबा सोंबा बेंजो बाजा, नको डीजेचा थिल्लर तमाशा. सुमधुर भारतीय गीत गायन ऐकून तृप्त होती श्रोतेजन. सुमधुर भारतीय गीत गायन ऐकून तृप्त होती श्रोतेजन. असता मराठी गाण्यांची खाणं, असता मराठीत गाण्यांची खाणं, का आवडे कर्कश इंग्रजी गाणं. मराठमोळ्या विविध पक्वान्नांचा थाट, मराठमोळ्या विविध पक्वान्नांचा थाट, सुग्रास सकस भारतीय पदार्थ. मराठमोळ्या विविध पक्वान्नांचा थाट, सुग्रास सकस भारतीय पदार्थ. त्यापुढे चायनीज थाय फूड व्यर्थ, त्यापुढे चायनीज थाय फूड व्यर्थ. तरी लोका का आवडे, याचा काय अर्थ, तरी लोका ते आवडे. जंक फूड, थाय फूड, चायनीज, तरी लोका ते आवडे, याचा काय अर्थ. सण परंपरा असता निसर्गाशी सुसंगत. सण परंपरा असता निसर्गाशी सुसंगत, विकृत धुडूस घालून लावती गालबोट. सण परंपरा असता निसर्गाशी सुसंगत, विकृत धुडगूस घालून लावती गालबोट. वेद पुराणे गीता असता विज्ञाननिष्ठ, वेद पुराणे गीता असता विज्ञाननिष्ठ. पाखंडी म्हणती कथोकल्पित, ऐकती साहेबांची गोष्ट. उच्च भारतीय परंपरा अनुसारा, उच्च भारतीय परंपरा अनुसार जीवनीचार आश्रम जे आचारा. पूर्वसंचिताने मिळतसे जन्म नरा, पूर्वसंचिताने मिळतसे जन्म नरा. नका नासवू जन्माचे सार्थक करा, नका नासवू जन्माचे सार्थक करा. धन्यवाद मित्रांनो. आजची कविता ही तुम्हाला आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि कृपया ही कविता आपल्या परंपरा असल्यामुळे आपल्या मित्रमंडळीत स्नेहानं नक्कीच शेअर करा. तुम्ही चॅनलला नवीन असाल किंवा राहिलं असेल चॅनल सबस्क्राईब करायचं तर ते अवश्य करा. आता आपण परत भेटू एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.